जलवा है हमारा। It's the remix. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला. तर घेऊन आलो तुमच्यासाठी अजून एक खतरनाक असा व्हिडिओ. तर मित्रांनो, आपला आजचा जो काही व्हिडिओ आहे तो खूपच खतरनाक झालेला आहे आणि आपण हा व्हिडिओ गर्ल्स आणि बॉईज दोघांच्या फोटोंवरती केलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडेल. तुम्ही व्हिडिओचा प्रिव्ह्यू जो आहे तो पुढे बघा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतोय ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. आणि चॅनलवर जर तुम्ही फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करून टाका. आणि मित्रांनो, अशाच प्रकारच्या आपल्या चॅनलवरती मराठीतून व्हिडिओ एडिटिंग शिकवली जाते, म्हणून नक्कीच सबस्क्राईब देखील करा. तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओचं मटेरियलला कसल्याच प्रकारचं पासवर्ड नाही आहे आणि त्याचबरोबर जे काही बीटमार्क आहे, शेक इफेक्ट आहे, त्यांना देखील कसल्याच प्रकारचं पासवर्ड नाही आहे. त्यामुळे तुम्ही ते इझिली बीटमार्क शेक इफेक्ट इम्पोर्ट करू शकता व मटेरियल डाउनलोड करू शकता. तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्यास काय प्रॉब्लेम आला तर तिथे एक व्हिडिओची लिंक भेटेल डिस्क्रिप्शनला, हाऊ टू डाउनलोड मटेरियल. त्यावर क्लिक करा आणि तो व्हिडिओ बघा. तुम्हाला सर्व काही समजून जाईल इझिली. आणि मित्रांनो, त्याचबरोबर आपलं टेलिग्राम चॅनल आहे, तिथे देखील जॉईन करून घेऊ शकता तुम्ही, कारण तिथं आपलं जे काही व्हिडिओचं डेली मटेरियल आहे येतच असतं. तर चला मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ तर लगेच चालू करून देऊयात. मेरे सपनों की रानी कब आएगी तू, आए रुत मस्तानी कब आएगी तू, इतनी जाए जिंदगानी कब आएगी तू, चलिया तू चलिया। मेरे सपनों की रानी कब आएगी तू, आए रुत मस्तानी कब आएगी तू, इतनी जाए जिंदगानी कब आएगी तू, चलिया तू चलिया। अशा प्रकारचा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्या जे काही व्हिडिओचं मटेरियल आहे ते लागणार आहे. त्याचबरोबर ह्या व्हिडिओचं जे काही शेक इफेक्ट आणि बीटमार्कचा जो काही प्रोजेक्ट आहे ते लागणार आहे. ते तुम्ही सिम्पली इम्पोर्ट करायचे तर आपल्या डिस्क्रिप्शन लिंक त्याच्या मिळून जातील. आणि तुमच्याकडे जर लेटेस्ट व्हर्जनचा अलाइट मोशन नसेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनल आहे तर जॉईन होऊ शकता आणि घेऊ शकता. तर मित्रांनो, आपला अलाइट मोशन ओपन करायचं तिथं आपले जे काही शेक इफेक्ट बीटमार्क प्रोजेक्ट आपण ओपन केलेला आहे तर त्यातमधील सिम्पली बीटमार्क ओपन करायचा आहे. बीटमार्क ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे काही इंटरफेस दिसेल. तर इथं असं तुम्हाला दिसते. तर काय करायचं, सिम्पली इथं माझा एक लोगो दिसतो तुम्हाला, तर तो लोगोवर टच करून तो डिलीट करून द्यायचा आहे. नंतर सिम्पली इथे एक इमेज आहे तर ती पाहायची आहे. काय नाही, सिम्पली ते अशी एक इमेज आहे तर ती आपण इथून पहिल्यांदा तुम्हाला डिलीट करून दाखवतो मी कशा प्रकारे ते ॲड करायचे. सॉरी, चुकून बॅक आली. त्यानंतर सिम्पली स्टार्टला येऊन प्लसवर टच करायचं. इमेज व्हिडिओमध्ये जाऊन अशा प्रकारे टच करून या व्हिडिओचं जो काय मटेरियल आहे म्हणजे तुमचं जो काय मॉडेल असेल त्याचा फोटो सिलेक्ट करायचा आणि नेक्स्ट बीट म्हणजे 2.27पर्यंत त्याला लॉंग करायचं. जो काय मॉडेलचा फोटो आहे तो ॲड केल्यानंतर सिम्पली मूव अँड ट्रान्सफॉर्मरचं जाऊन तुम्हाला छोटं करायचं. सॉरी, छोटं करायचं ऑप्शन इथे दिसते तुम्हाला. तर त्यावर टच करून अशा प्रकारे साईज छोटी करायची आहे. तुम्ही तुमच्या ॲडजस्टनुसार साईज करायची आहे. साईज छोटी केल्यानंतर सिम्पली त्यावर टच करून मूव अँड ट्रान्सफॉर्मर जाऊन तर अशा प्रकारे पूर्ण खाली खेचायचं आहे. पूर्ण खाली खेचल्यानंतर तुम्हाला ते दिसते प्लसचं की, तर त्यावर टच करायचं आणि डायरेक्टली लास्टला येऊन त्याला अशा प्रकारे इथपर्यंत खेचून द्यायचं. ओके, खेचल्यानंतर काय करायचं मित्रांनो, सिम्पली त्या परत फोटो टच करून मूव अँड ट्रान्सफॉर्मर जाऊन ही जी काय बीट दिसते तुम्हाला लास्टवाली तर तिला टच करून हिला असं मध्ये आणायचं आहे. ओके, तर तिथं 2.1 पर्यंत तुम्ही याला आणायचं आहे. नंतर लास्टला यायचं, त्याला अशा प्रकारे सरळ रेषेत खाली खेचून द्यायचं इथपर्यंत. तर तुम्ही पाहू शकता की ह्याला ॲनिमेशन बसलेलं एकदम कडक असं. ओके, नंतर अशाच प्रकारे यायचं 2.27च्या बीटला आल्यानंतर प्लस इमेज व्हिडिओ मॉडेलचा फोटो ॲड करायचा, त्याला अशा प्रकारे छोटं करायचं सर्वात पहिल्यांदा. आणि नेक्स्ट बीट म्हणजे 4.28पर्यंत त्याला लॉंग करायचं, उरला पार्ट कट करून द्यायचा. तर सुरुवातीला आपण ह्याला अशा प्रकारे सर्वात पहिल्यांदा खाली खेचून द्यायचं इथपर्यंत असं पूर्ण खाली. तर प्लसचं की द्यायची डायरेक्टली लास्टला येऊन त्याला अशा प्रकारे इथपर्यंत आणून द्यायचं आहे.
आता सिंपल इथं तुम्हाला दिसतंय की इथं एक ढगाची PNG तर त्या टच करून त्याला अशा प्रकारे वरती घेऊन द्यायचं आहे. ओके, घेतल्यानंतर मित्रांनो सिंपल यायचं आहे आपल्याला 4.28च्या बीटला. आल्यानंतर प्लस इमेज विडो मॉडेलचा फोटो ॲड करायचा, 3 डॉट फिल कंपोजिशन एरिया करायचं, नेक्स्ट बीटला येऊन उरल्या पार्ट कट करून द्यायचा आहे. परत नेक्स्ट बीटला येऊन प्लस इमेज विडो जो काय मॉडेलचे फोटो आहेत सर्व तुमचे जे काय असेल ते सर्व फोटो इथे अशा प्रकारे ॲड करून द्यायचे आहेत. तर मित्रांनो मी पहिल्यांदा जे काय फोटो आहेत ऑल ते सर्व फोटो लावून देतो आणि तुम्हाला भेटतो लगेच. सर्व फोटो लावून झालेला आहेत मित्रांनो. तर काय करायचं आहे आपण सिम्पली यायचं 4.28च्या बीटला. आल्यानंतर प्लस इमेज विडो आणि आपण ब्लॅक शेड दिलेली तिला ॲड करायची, शेवटपर्यंत लॉंग करून 3 डॉट स्ट्रेच टू कंपोजिशन एरिया एवढं केल्यानंतर मित्रांनो यायचं आहे परत 4.28ला. आता सर्व लावून झालेलं आहे. तर सिम्पली स्टार्टला यायचं आहे. स्टार्टला अशा प्रकारे चालल्यानंतर एक ओव्हरले इफेक्ट दिलेला आहे आपण तर तो ॲड करायचा, त्यावर टच करून अशा प्रकारे थोडंसं ॲडजस्ट करायचं म्हणून ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन त्यावर टच करून इफेक्ट ब्लेंडिंग लाईटन स्क्रीन करायचं पहिल्यांदा. असं केल्यानंतर ही जी काय फॉक्सची PNG ढगाची PNG त्याला सर्वात वरती खेचून द्यायचं आहे. ओके, एवढी प्रोसेस झाल्यानंतर मित्रांनो याचं आहे शेवटची बीट आहे आपली 20.15ला. तिथं येऊन त्याला उरल्या पार्ट कट करून द्यायचा आहे. तर आता इथं बॅक यायचं, शेक इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन करायचा आणि मॉडेलचा फोटो दिसतो तुम्हाला त्यावर टच करून इफेक्ट्स 3 डॉट कॉपी इफेक्ट्स कॉपी करून बॅक यायचं, शेक इफेक्टचा चालू बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचा, यायचं 4.28च्या बीटला. आल्यानंतर पहिला फोटो टच करून इफेक्ट्स 3 डॉट पेस्ट, नंतर दुसरा फोटो टच करून इफेक्ट्स 3 डॉट पेस्ट. आता जे काय राहिलेले सर्व फोटो आहेत ते सर्व फोटोजवर टच करून इफेक्ट्स 3 डॉट पेस्ट ही प्रोसेस करून द्यायची आपण. आता ह्यानंतर मित्रांनो सर्व फोटोंना इफेक्ट लागल्यानंतर तुमचं जो काय लोगो वॉटरमार्क असेल ते वॉटरमार्क लोगो तुम्ही इथं लावायचा आहे. लावल्यानंतर सिम्पली तुम्हाला ह्या व्हिडिओ एक्सपोर्ट करायचा असेल तर वरील ॲरोवरती क्लिक करायचं, इथल्या ॲरोवर क्लिक करून एक्सपोर्ट करून द्यायचा ह्या व्हिडिओला. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आवडले असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा.